काळवाळी म्हणतात, हे आतड्या लावतात एका बांधतात त्या काठीक. मी सकाळीच कोंबड्यांच्या आतड्या घेऊन आलो मार्केटमधून, बांधून झाले. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या कोकणामधील ओसरगाव या ठिकाणी आहे मी. आणि आज मी चाललो आहे खेकडे पकडायला. ॲक्च्युली मी पहिली पण माझ्या जेव्हा पाऊस पडला, पहिला पाऊस पडला तेव्हा खेकडे पकडले होते. तेव्हा असे आम्हाला रस्त्यात चालता चालताना खेकडे भेटायचे. पण आता आम्ही एक खून तयार केली आहे, म्हणजे माझ्या मामाने. हे बघा, मामा चाललो पुढे काळवाळी. काळवाळी यांनी बनवलं आहे ना मामान, तुका तर तुम्हाला दाखवला मी. तर ते हत्यार बनवलं आहे खेकड्यांचा खाना. ते आता ते तो बिळ्यात टाकणार ते काठी, आणि त्याच्या वासाने ते खेकडे येणार आणि लगेच पकडून पकडायचे आपण. तर मेन म्हणजे आता हा सध्या पावसाचा सीझन नाही आहे, हा थंडीचा सीझन आहे. नोव्हेंबर बोलतात, नोव्हेंबर डिसेंबरपासून थंडी चालू होते. पण आता या सीझनमध्ये मोस्टली खेकडे भेटत नाहीत. पण मामाने मला चॅलेंज केला ना की तुका खेकडे भेटतलेच भेटतले, मी तुका पकडून दाखवतलेच दाखवतले. तर मी बघूया, आता ट्राय करूया आपण, भेटतात किती खेकडे बघूया आपण. तर मी आता चाललो आहे आणि आपण जसे भेटतील तसे आपण व्हिडिओमध्ये दाखवूया. चला मग आता आपण भेटूया डायरेक्ट नदी ठिकाणी. तो रस्तो सीधा माझ्या घराकडे गेलो. होळीयात काठी कशाक पिशवी. हा कुर्ली एका मका मारित नाही. अरे वा, ते मोठी कुर्ली बारीक कुर्ली मारून मारून टाकते का? पाला घातला ना पिशवी तर मोठ्या कुर्ल्या असतात ना, ते छोट्या कुर्ल्यांना मारत नाहीत. केळीची बाग आहे बघा त्या. आणि हे रान बघा किती वाढलं आता. हे बघा, हे पूर्ण आता जंगल आहे. आता आम्ही इथं आलो, आता आम्हाला नदी लागेल, नदी दिसायला सुरुवात होईल. मी इकडे या ठिकाणी पहिला पण येऊन गेलो आहे, जेव्हा मच्छी पकडायला आलो तेव्हा. मरळ मासा हा मी इकडे पकडलेला मामासोबत. तर आता खेकडे आलो आहे पकडायला. इथे जाम काल एक तर पाऊस लागून गेला तर पाय घुसा घसरणार आहे. मामाची सवय आहे, माका काय एवढी सवय नाही आहे. तरी आपला हे का पाणी दिसत सुरू झाला. पाणी स्वच्छ एकदम थंड थंड गार आहे. चला तर आम्ही आपलो टार्गेट करूया खेकडे पकडायला. तर मग मित्रांनो, आल्या एक खेकडा भेटला आम्हाला मस्त. पहिलाच का मामा बोललो तो पूर्ण करतो लट्टाचे आल्याच. आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आम्ही. Thank you.
अरे वा आतापर्यंत दोन मिळाले आम्हाला खेकडे, आणि मोठे मोठे माहीत आहेत, मोठे खेकडे आहेत. दुसरीकडे चाललो आम्ही. एकदा हळू आवाजाने आम्हाला ते खेकडे पकडायला लागतात, कारण त्यांना जाग एकता कामा नाही की आम्ही ते तडे उभे असवते. त्यांना जाग गेली की ते पटकन आतमध्ये जातात, बिड्यामध्ये घुसतात. तीन मिळाले, तीन. अरे अडचण ना. आम्ही ना छोटे असतात ते परत ठेवून देतो, आणि जे मोठे असेल तेच घेतोय. असे मोठे मोठे गावले ना, मजा येतात. अशीच मिळाली एक, बघू. अरे वा, हे बघा मामाला चालता चालता ना एक खेकडा मिळाला. मित्रांनो, मी गावी आलो ना तर शांत बसत नाही, काय ना काय चालूच असते माझा. बघा ना, आला ना तर खेकडे पकडायला तरी आलो. आता या दोन दिवसासाठी काय ना आलो, पण खेकडे पकडायला तरी आलो आहे मी. आणि आज आम्हाला भेटले पण आहेत, मामाने दाखवलं आणि चॅलेंज कम्प्लीट करून. आतापर्यंत सहा खेकडे भेटले आम्हाला. मोठे भेटले असते ना अजून.
मामा तू पूर्ण करून दाखवलंस हा माका, काल रात्री बोललंस माका तुका दाखवतो मी खेकडे पकडून, पण तू दाखवलंस. थँक्यू मामा, थँक्यू. उद्या मुंबईत चालणार आहे मी, तर खाऊन जाते खेकडे. ओके, तुझ्यामुळे भेटले आज खाऊ. मामामुळे भेटले, मामाने चॅलेंज कम्प्लीट केलं त्याला. मला बोलला की मी तुला खेकडे पकडून दाखवणार आहे, कारण आम्ही लास्ट टाईम आलेलो तेव्हा आम्हाला काहीच भेटले नव्हते. आम्हाला नारळ भेटलेले डाडा, मला भेटले खेकडे डाडा, मला भेटले, मजा येईल. ओके चला बाय बाय मामा, बाय बाय कर. हां चला चला बाय बाय. तर मग अजून तुम्हाला असेच माझे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही टेक्निक कशी वाटली खेकडे पकडायची. मला तर मजा आली, कारण मी फिरत होतो पाण्यामध्ये पकडायला खेकडे. ऑलरेडी मी पहिली पण व्हिडिओ टाकली आहे, ही व्हिडिओ पण छान झाली आहे माझी अशीच. तर चला बाय बाय, टेक केअर. लवकर लवकर आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. पाणी आहे ना एकदम थंड थंड आहे, कारण सकाळीच आम्ही आलो आहे म्हणून. ओके चला बाय बाय, टेक केअर. तर मग चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. सहा खेकडे मिळाले. असं असं कुठं काय.